काही वेळा प्रिंटिंगचं मिस्टेक पण असू शकते, कारण हे सगळं काम करणं सोपं नाहीये. तर म्हणजे प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी एखादी अशी म्हणजे होऊ शकते. फक्त मला कन्फर्म करायचं होतं की उत्तर काय आहे, क्षीरोदक्षाय की कर्णोदक्षाय. ठीक आहे, मग ते आपण हे करूया. क्षीरोदक्षाय बरोबर आहे. बरोबर आहे. हा हम्म. जी माताजी, बिलकुल तेच आहे. हो. चालेल, मग आता हरे आपण कृष्ण माताजी. हा बोला. माझा एक प्रश्न होता. या 3ऱ्या अध्यायाच्या 31व्या श्लोकात जे म्हटलंय की नाही, भगवंत एक मिनिट, भगवद्गीतेवर भाष्य लिहिलेले अनेक तत्वज्ञानी आहेत, पण त्यांची श्रीकृष्णावर श्रद्धा नाही. हे जे लोक असतात का नाही, ज्यांनी भाष्य जे केलेले असतात, ते इतर ठिकाणी सुद्धा लेक्चर्स मात्र भरपूर देत असतात. म्हणजे ते स्वतः श्रद्धा नसते त्यांची, पण इतर मात्र सगळ्या जगाला ते हे देत असतात, तत्वज्ञान शिकवत असतात. तसंच आणखीन एक ठिकाणी याच भगवद्गीतेमध्ये आपण वाचलेले, मला अध्याय माहिती नाही, की नास्तिक लोकांना आपण हे तत्वज्ञान शिकवू नये किंवा ज्ञान देऊ नये. तर 18व्या अध्यायात प्रभूजी आहे. हा, तर यासाठी माझा प्रश्न असा की यांनी हे तत्वज्ञानी जे आहेत, विशेष नुसता अभ्यास केलेला, त्यांनी दिलेलं ज्ञान, ज्यांना ज्ञान दिलं, त्यांच्यामध्ये चांगला परिणाम होईल की नाही, किंवा नास्तिक लोकांना जे ज्ञान देणार ते भगवंतांनी जर, म्हणजे श्रद्धा आहे त्यांनी जर नास्तिकांना सुद्धा जर ज्ञान दिलं हे, तर त्यांच्यावर चांगला परिणाम होऊ शकेल ना. तर मग का देऊ नये असं? नाही, म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे की हे जे तत्वज्ञान आहे प्रभुपादांचं ना, हो, हे नास्तिकांना का देऊ नये? हा, म्हणजे खरं म्हणजे आपण इकडे हे श्री कृष्णाने सांगितलंय की हे ज्ञान तुम्ही, तो कुठला श्लोक आहे कुमुद माताजी? 18.67 माताजी, 67 आहे की नास्तिकांना हे, ज्यांच्यामध्ये ज्यांना माझ्यामध्ये श्रद्धा नाहीये अशा लोकांना हे ज्ञान देऊ नये. पण प्रभुपादांना त्यांच्या गुरुनी भक्ती सिद्धांत सरस्वतीने सांगितलं होतं, जा पाश्चात्य देशात जा, जे निर्विशेषवादी आहे, जे शून्यवादी आहेत, त्या सगळ्यांना हे ज्ञान दे. तर गुरुची इन्स्ट्रक्शन आहे ती खूप महत्वाची आहे. तर आपण सुद्धा जेव्हा हे ज्ञान, आता ही लिंक मी तुम्हाला जर सांगितली की तुमच्या सगळ्या मित्रांना किंवा नातेवाईकांना फॉरवर्ड करा, सगळेच जण काही आस्तिक नसतील, त्यात काही नास्तिक सुद्धा असतील, पण आपल्याला प्रभुपादांनी सांगितलंय की तुम्ही बुक डिस्ट्रीब्युशन करा, सगळ्यांना द्या तुम्ही हे ज्ञान, म्हणून आपण तो चान्स घेतो. आणि तेव्हा जेव्हा आपण असं करतोय तेव्हा आपले गुरु आपलं रक्षण करतात. ठीक आहे. आणि हे तत्वज्ञानी जे लोक म्हणतात, ते ज्यांना बाहेर लेक्चर देतात, त्यांचा उपयोग होईल का नाही बाहेरच्या, म्हणजे ज्यांना ऐकलं असेल ज्याने? नाही, जर नास्तिकाला तर होणारच नाहीये उपयोग. नास्तिकाला जर झाला तर प्रभुपादांच्या पुस्तकांचा होईल किंवा परंपरेमध्ये जी भगवद्गीता लिहिलेली आहे त्याचा सुद्धा त्यांना उपयोग होऊ शकेल. परंतु जे आपल्यासारखे ज्यांची श्रद्धा कृष्णामध्ये, आपण जरी ते तत्वज्ञान ऐकायला गेलो, जे मायावादी तत्वज्ञान किंवा जे शुद्ध स्तरावर नाही आहे असं तत्वज्ञान, तर काय होईल, जणू काही आपल्या कानातून विष जाईल आणि जी भक्ती लता किंवा ज्या भक्तीचा अंकुर निघालेला आहे त्याचा सुद्धा नाश होईल. श्रील प्रभुपाद म्हणतात तुम्हाला खूप केअरफुल राहायला पाहिजे. मायावादी भाष्य म्हणजे तुम्ही जी एवढे कष्ट केलेत आणि भक्ती आता तुमची उमलायला लागलेली आहे, ते पूर्ण त्यांचं ज्ञान ऐकून ते सर्व नष्ट होऊ शकतं. अच्छा, ओके, हरे कृष्ण. बरं, आणि काय आहेत का प्रश्न? हा माताजी, तिथे आपण 40व्या श्लोकाचं तात्पर्यामध्ये शेवटची लाईन वाचली होती ना, की दिव्य ज्ञानी पुरुषांना न भेटता
केवळ स्नान करण्यासाठी तीर्थस्थळांची जो यात्रा करतो तो एखाद्या गाढवाप्रमाणे किंवा गायीप्रमाणे आहे. तर बरोबर. दिव्य ज्ञानी पुरुषांना न भेटता केवळ स्नान करण्यासाठी म्हणजे केवळ तीर्थस्थळाला भेट देणं हे योग्य नाही, पण जिथे हा. ज्ञानी पुरुष आहेत तिथे जाणं योग्य, असं त्याचा अर्थ द्यायचा का? हा, असा त्याचा अर्थ घ्यायचा आहे. आणि तुम्ही जेव्हा एखाद्या तीर्थस्थळी जाता तेव्हा तीर्थस्थळी जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तिकडे तुम्ही काय केलं पाहिजे? आता ज्याप्रमाणे आपले हे इस्कॉन मँगलोर किंवा इतर कुठले इस्कॉन दरवर्षी यात्रा घेऊन जातात, मग ते जेव्हा यात्रा घेऊन जातात तेव्हा तिकडच्या त्या धामाची लीला सांगतात किंवा तिकडे संकीर्तन करतात, तिकडे प्रवचन करतात. तर हे सुद्धा त्या त्या धामामध्ये ऐकणं, कृष्णाची लीला, त्याचे गुण, त्याचं रूप, याच्याबद्दल जेव्हा तुम्ही ऐकता तेव्हा तुमची शुद्धी होते. नुसतं पाण्यामध्ये जेव्हा, आता आपल्याला सर्वांनाच माहितीये की आता तुम्ही हे जे ज्ञान घेतलेलं आहे या ज्ञानाने तुमची शुद्धी झालेली आहे की नाही, किंवा होते की नाही शुद्धी, सांगा बरं मला. होतीये ना रोज मग थोडा आता ज्ञान न समजून घ्यावंच घेता वाटतं. तुम्ही फक्त म्हणाला आता मी गंगेत जाईन आणि तिकडे मी स्नान करीन, होईल का फायदा? नाही. झाला तर खूप काळाने होईल, म्हणजे नाही होणार असं नाहीये. कारण गंगा ही अशी आहे, पतितांना ती पावन करते, पण ज्ञानाने हा जो इफेक्ट आहे हा इमिजिएट होतोय. मग भगवंतांच्या धामात जाऊन या सर्वाचं तुम्ही श्रवण केलंच पाहिजे. हो. माऊली समजलं म्हणतात तुम्हाला की याचा अर्थ काय येते? हा, म्हणजे भक्तीला ज्ञानाची जोड दिली पाहिजे, तर ते बरोबर आपण आहे. प्रगती करू. बरं, हो ठीक आहे, समजलं. हो. हरे कृष्ण माताजी. हा, बोला. ज्ञानेश्वर महाराजांनी या संदर्भात म्हटलं की कर्माचे डोळे ज्ञान ते निर्दोष व्हावंय. म्हणजे ज्ञान जितकं निर्दोष होईल तितकं तुमचं कर्म चांगलं आणि भगवत भावप्रमाणे होणार आहे. ओके, पण ऍक्च्युली मी आता तुम्हाला सांगते, तुम्ही वाईट मानून घेऊ नका. इकडे इस्कॉन मध्ये ज्ञानेश्वरांना ते शुद्ध भक्त मानत नाहीत. ज्ञानेश्वरांचं नाव सुद्धा इकडे कुठेही तुम्हाला कुठल्याही पुस्तकात दिसणार नाही. तुकारामांचं मात्र दिसेल. कारण प्रभुपाद काय म्हणतात, हा कलियुग आहे. कलियुगामध्ये ज्यांनी नाम, कीर्तन, संकीर्तन, जप या मार्गाला हा मार्ग ज्यांनी धरलेला आहे तो शुद्ध वैष्णव आहे. असं नाहीये की इतर जे आहेत त्यांचा जो मार्ग आहे तो चांगला नाहीये, तो अनुसरू नये, पण तो या युगासाठी नाहीये. आलं तुमच्या लक्षात? नाही, तुमचा पॉइंट लक्षात आला, परंतु तो मला काही पटला नाही. कारण ज्ञानेश्वरांनी तुम्हाला नामस्मरण नाही केलं पटला, आणि नसेल. हा माझा पॉइंट नाहीये. सॉरी, हो, हा हो. माझा पॉइंट नाहीये, हा हो, प्रभुपादांनी सांगितलेलं आहे. आणि ते इस्कॉनचा प्रश्न आहे. तुकारामाचं त्यांनी हे केलेलं आहे, म्हणजे तुकारामाचा गौरव केलाय. तर इकडे आपण शक्यतो ज्ञानेश्वरांबद्दल बोलत नाही, कारण त्यांचा थोडासा ध्यान मार्ग म्हणजे त्यांची, मला वाटतं नाथ संप्रदाय होतं नाही, की ते नाथ संप्रदाय निवृत्तीनाथ. निवृत्तीनाथापर्यंतच होता. निवृत्तीनाथानंतर ज्ञानेश्वरांनी नाथपंथ सोडलेला आहे आणि वाऱ्या त्यांनी सुरू केल्या. ही अवघड भगवद्गीता सर्व लोकांना समजण्यासाठी मराठीतून ज्ञानेश्वरी लिहिलं. म्हणजे वेदाचं सुलभीकरण भगवद्गीता, भगवद्गीतेचं सुलभीकरण ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरीचं सुलभीकरण दासबोध, दासबोधाचं सुलभीकरण मनाचे श्लोक, असे एक परंपराच आहे. आणि बरं, याच्यातून ते सुद्धा सर्व असेल, परंतु इकडे आपण इस्कॉन मध्ये, आता मी ज्या प्लॅटफॉर्मवर आहे तर इकडे आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही फक्त शुद्ध भक्ती जी आहे ती हे करायची आहे, सांगायची. असं नाहीये, मी म्हणत नाहीये की यांचा मार्ग चांगला नाहीये, याचा मार्ग, या संताचा मार्ग चांगला, परंतु कलियुगामध्ये इकडे शिला प्रभुपादांनी काय केलेलं की इतर जे वैष्णव आहे, भागवत हा ग्रंथ जो आहे हा त्यांनी प्रमाण मानलेला आहे. आणि भागवतात जे सांगितलंय
श्री कृष्णांच्या भक्तांनी काय काय केलं त्याचंच आपण अनुकरण करतोय. ते जे काय सांगतायत तेच नाम, तेच हरिनामच घ्यायचंय. आता हरिनाम, आता कृष्णाचं एक नाम गोविंद सुद्धा आहे. मग आपल्याला मंत्र बदलता येतो का? हरे गोविंद नाही, हरे मंत्र नाही गोविंद बदलता गोविंद गोविंद हरे हरे नाही. ते कृष्णाच आला, कृष्णाचंच नाव आलं पाहिजे. आपण ते चेंज करू शकत नाही. आता जो तुकाराम महाराजांनी मंत्र घेतला होता तो रामकृष्ण हरी, तो चालेल. म्हणजे आता हे मी तुम्हाला म्हणजे काही मला दुखवायचं नाहीये, परंतु इकडे आपण इस्कॉन मध्ये त्या दिशेला न जाता हे जे आपल्याला शिकवलेलं आहे भगवद्गीता आणि भागवतम याच्यावरच पूर्ण कॉन्सन्ट्रेशन असणार आहे. बरं, आता चालू करू का मी? हो. चौथा. बरं, आता हरे आपण श्री राधा गोविंदांना साष्टांग नमस्कार करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊन चौथ्या अध्यायाचा अध्ययन सुरू करूया. पूज्य कृपामूर्ती श्रील प्रभुपाद यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहिली, त्यांचे आशीर्वाद घेऊन हा अध्याय सुरू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा सादर प्रणाम. त्याचप्रमाणे तुम्ही सर्व समस्त भक्तवृंद या सर्वांना माझा साष्टांग नमस्कार. सुषमा माताजी तुम्ही हात वर केलाय. माताजी, गोलोक चार्टचं वर्णन करणारं पुस्तक वगैरे नाव सांगाल का? वर्णन म्हणजे डिस्क्रिप्शन. आता तरी माझ्याकडे असं नाहीये, किंवा माझ्या वाचण्यात जर आलं किंवा मला दिसलं तर मी सांगेन तुम्हाला. बर, चालेल माताजी. हरे. चालेल, आता आपण चालू करू. आता तिसऱ्या अध्यायात आपण काय बघितलं? तिसऱ्या अध्यायात पहिला प्रश्न अर्जुनाचा होता की कृष्णा एक काहीतरी सांग, मी काय करू? माझं कर्म करू की कर्माचा त्याग करू? मग कृष्ण अर्जुनाला सांगतो की कर्माचा त्याग करू नकोस, कर्म कर, पण कसं कर? निष्काम कर्म कर आणि माझ्या आनंदासाठी कर्म कर. म्हणजे माझ्या आनंदासाठी जेव्हा कृष्ण म्हणत आहे कर्म कर, ते म्हणजे कर्मयोग होतो तो. आणि मग अर्जुनाचं कारण असतं की पारिवारिक परंपरा नष्ट होतील. मग कृष्ण अर्जुनाला सांगत आहे की जर तू तुझी ड्युटी केलीस, तू तुझं नियत कर्म व्यवस्थित केलंस, तर मात्र तुझी जी प्रजा आहे ती पण प्रत्येक जण त्यांचं नियत कर्म करेल. तू आदर्श बन आणि तू आदर्श झाल्यामुळे सर्वजण नियत कर्म करतील आणि पारिवारिक परंपरा नष्ट होणार नाही. आणि मग सर्वात मोठा वैरी अर्जुन म्हणतो मलाही माझं नियत कर्म करायचंय, पण असं काय आहे की बळेच मी ते करू शकत नाही. मग कृष्ण अर्जुनाला सांगतो की सर्वात मोठा शत्रू म्हणजे काम आहे, जो रजोगुणातून उद्भवलेला आहे. आणि या कामामुळे तुझी बुद्धी किंवा माणसाची बुद्धी आच्छादून जाते आणि आपल्याला आपण कृष्णाकडे जाऊ शकत नाही. आम्हाला हात सनोजा. रेकॉर्डिंग ऑन नाहीये. ओके, थँक्यू. मी करते आता रेकॉर्डिंग ऑन. ऑन आहे माताजी, रेकॉर्डिंग ऑन आहे. हो, लाईव्ह दिसतंय ना? हो, लाईव्ह. ओके ओके. लाईव्ह आहे, केव्हाच तुम्ही करून टाकलेलं आहे माताजी. हो हो, ओके, थँक्यू. आता चौथा आपण काय शिकणार आहोत की कृष्ण त्याच्याबद्दलचं ज्ञान आता अर्जुनाला देणार आहे आणि तो सांगणार आहे की हे ज्ञान जे आहे हे परंपरेद्वाराच शिष्याला प्राप्त होऊ शकतं. मग त्याच्यानंतर श्रीकृष्णाने सांगितलंय वर्णाश्रमाबद्दल सांगितलेलं आहे, वर्णाश्रमाचं महत्व सांगितलेलं आहे. मग परत तिसऱ्या सेक्शन मध्ये कृष्ण सांगणार आहे की कर्म किती प्रकारचे असतात.
आणि मग ज्ञानाबद्दल सांगणारे आणि मग ज्ञानाचं सार काय आहे ते पण आपल्याला शेवटच्या सेक्शन मध्ये सांगणार आहे. तर आता आपण बघूया 4था अध्याय ज्ञानयोग. कुमुद माताजी. हरे कृष्णा. श्री भगवान ओके. ओम श्री परमात्मने नमः. अथ चतुर्थोऽध्यायः. श्री भगवान उवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानाहम् अव्ययम् विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी या अव्ययी योगविद्येचा उपदेश सूर्यदेव विवस्वानला केला. विवस्वानाने तो उपदेश मानव जातीचा जनक मनूला केला आणि मनूने तो इक्ष्वाकुला केला. हरे कृष्ण. तर आता आपल्याला इकडे समजतं की हे जे आत्मज्ञान होतं किंवा हे जे भगवद्गीतेचं ज्ञान आहे, याची जी सुरुवात आहे ती सूर्यलोकापासून झाली. सूर्यलोकामध्ये जो राजा होता त्याचं नाव आहे विवस्वान. सूर्यलोकातला राजा विवस्वान आहे. मग त्याला हे ज्ञान श्री कृष्णाने दिलं. आता प्रश्न असा आहे, कृष्णाने हे ज्ञान द्यायला राजाच का निवडला? आता जो राजा आहे त्याची ड्युटी आहे किंवा त्याची फर्स्ट अँड फॉरमोस्ट ड्युटी जी आहे ती म्हणजे काय आहे की आपल्या प्रजेचं रक्षण करणं ही त्याची ड्युटी आहे. पण आता प्रजेचं रक्षण करणं, रक्षण म्हणजे खूप असा शब्द जो आहे ना तो स्पेसिफाय होत नाही. रक्षण कोणापासून आपल्याला वाटतं की अतिवृष्टी झाली किंवा पाऊसच पडला नाही किंवा कुठेतरी टेररिस्ट ऍक्टिव्हिटी झाली, अशांपासून राजा किंवा आपले पंतप्रधान ते नागरिकांचं रक्षण करतात. पण इकडे रक्षण याचा एक खूप खूप अगदी खोल अर्थ आहे बघा. जो राजा आहे त्यांनी आपल्या प्रजेचं या भवसागरेतून रक्षण केलं पाहिजे. या भवसागरामध्ये ही जी प्रजा आहे, हे जे जीवात्मे हे गटांगळ्या खातायत आणि या प्रजेला त्यांनी भवसागरेतून पार केलं पाहिजे. आता त्यांना हे पार करण्यासाठी राजाने त्यांना आध्यात्मिक ज्ञान दिलं पाहिजे. त्यांना सांगितलं पाहिजे की तुम्ही सर्वजण कृष्णाचे अंश आहात. कृष्णाचं तुमचं नातं काय आहे हे सांगितलं पाहिजे. आणि राजाने अशा तऱ्हेने राज्य केलं पाहिजे की कृष्ण प्रसन्न राहायला पाहिजे आणि जी प्रजा आहे ती पण त्याच्यावर खूप प्रसन्न राहिली पाहिजे. आता प्रजा कधी सुखी, समाधानी, आनंदी राहील जेव्हा राजा त्यांचं शोषण करणार नाही. आणि जेव्हा ही प्रजा सुखी, आनंदी राहते त्याच वेळेला ते अध्यात्माकडे वळू शकतात. आणि अध्यात्माकडे वळवणं ही कुठल्याही राजाची अगदी पहिली ड्युटी आहे की त्या जे भवसागरात पडलेले आहे त्यांना उचलून काढायचं आहे आणि यासाठी त्यांना आध्यात्मिक ज्ञान देणं आवश्यक आहे. आणि हे जे मनुष्य योनी आहे ही म्हणजे एक सुवर्ण संधी आपल्याला मिळाली की भौतिक बंधनातून किंवा कर्म बंधनातून किंवा जन्म मृत्यू या चक्रातून आपण मुक्त होऊ शकतो. तर आपण आता याच्यातलं थोडस वाचूया. जो त्या श्लोकाच्या वरचा पॅरेग्राफ आहे ना, सूर्य सर्व ग्रहांचा राजा आहे. त्यात हरे कृष्ण.
सूर्य सर्व ग्रहांचा राजा आहे आणि सूर्यदेव म्हणजे वर्तमान युगातील विवस्वान नामक देव सूर्यग्रहावर राज्य करतो. सूर्यग्रह इतर सर्व ग्रहांना उष्णता आणि प्रकाश यांचा पुरवठा करून त्यांचे नियंत्रण करतो. तो श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार भ्रमण करीतो आणि भगवान श्रीकृष्णांनी सर्वप्रथम विवस्वानला भगवद्गीतेचं विज्ञान समजावून देण्याकरता आपला पहिला शिष्य केले. म्हणून गीता हा क्षुद्र सांसारिक पंडितांकरता असलेला केवळ काल्पनिक ग्रंथ नसून तो अनंत काळापासून चालत आलेला ज्ञानाचा प्रमाणित ग्रंथ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता इकडे आपल्याला समजतं की आता सूर्य लोकावरच ही पहिल्यांदा का दिली गेली. तर असं आपण म्हणतो की सूर्य हा सर्व ग्रहांचा उगम आहे किंवा सर्व ग्रहांचा केंद्रबिंदू आहे. म्हणून या सूर्यलोकात हे ज्ञान सूर्यदेव विवस्वानला दिलं आणि मग तिकडनं ते पृथ्वीवर आलं. आता इकडे त्यांनी थोडस कॅल्क्युलेशन दिलंय की हे ज्ञान कसं आलं. तर इकडे आपल्याला समजतं या श्लोकामध्ये की हे जे ज्ञान आहे आत्मज्ञान हे सूर्यदेव विवस्वानला दिलं आणि विवस्वानने त्याच्या पुत्राला मनूला दिलं आणि मनूने इक्ष्वाकूला दिलं. तर इक्ष्वाकू हे प्रभू रामचंद्रांचे पूर्वज होते, म्हणजे त्रेता युगामध्ये होते. आता थोडस आपण कॅल्क्युलेशन करून आपण हे ठरवू शकतो की हे ज्ञान पृथ्वीवर कधी आलं. म्हणजे इक्ष्वाकू राजांकडे किती वर्षांपूर्वी हे आलं. आता बघा त्रेतायुगामध्ये साधारण 12 लाख वर्षाचा हा युग आहे. द्वापार युग हे जवळजवळ 8 लाख, आपण आता मी सगळी राऊंड फिगर घेते, 8 लाखाचा हा युग आहे. आणि कलियुगामध्ये आता 5000 वर्ष झाली. म्हणजे 12 लाख अधिक 8 लाख अधिक 5000 म्हणजे 20,05,000 वर्ष झाली. जर तुम्ही त्रेतायुगापासून कॅल्क्युलेट केलं तर. आणि त्रेतायुगामध्ये इक्ष्वाकू राजाला हे आत्मज्ञान मनूने दिलं. म्हणजेच गीता पृथ्वीवर साधारण 20 लाख वर्ष, 20,05,000 वर्ष, आपण 20 लाख म्हणूया, 20 लाख वर्षा अगोदर ही जी गीता आहे ही पृथ्वीवर आली किंवा ही पृथ्वीवरचा राजा जो इक्ष्वाकू आहे त्याला दिली गेली. आता आपण जरासं पुढे जाऊया. बरं, यात थोडस वाचायचं आहे. शेवटच्या एक 7-8 लाईन्स. भगवद्गीता ही वेदांप्रमाणेच आहे आणि गीता ही भगवंतांनी सांगितले असल्यामुळे गीतेतील ज्ञान अपौरुषेय आहे. ज्याप्रमाणे मानवी भाष्ये बाजूस सारून वेदांचा यथार्थपणे स्वीकार केला जातो, त्याप्रमाणे गीतेचाही स्वीकार मानवी मताविनाच केला पाहिजे. वादविवाद करणारे भौतिकवादी आपल्या मताप्रमाणे गीतेवर तर्क करतील, परंतु त्यांच्या तर्कांना भगवद्गीता जशी आहे तशी असे म्हणता येणार नाही. म्हणून भगवद्गीतेचा गुरु शिष्य परंपरेद्वारे जसा आहे तसा स्वीकार केला पाहिजे. आणि या ठिकाणी सांगण्यात आले आहे की भगवंतांनी गीता सूर्यदेवाला सांगितली. सूर्यदेवाने आपला पुत्र मनूला आणि मनूने आपला पुत्र इक्ष्वाकूला सांगितली. हरे कृष्ण. आता आपण पुढच्या श्लोकात सांगितलंय की श्री कृष्णाने ही जी गीता आहे ही अर्जुनाला का दिली. मग एक आपण श्लोक वाचूया आणि मग अनुवाद. कुमुद माताजी 4.2. कुमुद माताजी. हरे कृष्णा जी. एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता
योगो नष्ट परंतप. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्ण. म्हणजे हे जे ज्ञान आहे हे या ज्ञानाचा प्रवाह मध्ये खंडित झाला किंवा हे जसं ज्ञान आहे तसं ते पोचलं नाही शिष्यापर्यंत आणि त्याच्यामुळे काय झालं, जो मुख्य जे कृष्णाला संदेश द्यायचा होता किंवा या आत्मज्ञानाचं सार जे होतं ते लुप्त झालं आणि त्यामुळे मग आता कृष्णाने परत परंपरा स्थापन केली, परत त्यांनी ज्ञान अर्जुनाला दिलं. आता इकडे या श्लोकात म्हटलेलं आहे की गीता जी आहे ती जे राजर्षी आहेत, जे संत आहेत, जे ऋषी आहेत यांच्यासाठी ती दिली जाते. कारण जे ऋषी आहेत, जे साधू संत आहेत किंवा राजे आहेत ते नागरिकांवर प्रभावाने ते बोलू शकतात आणि हे जे ज्ञान आहे राजा आपल्या आचरणाने आपलं नियत कर्म करून तो एक आदर्श बनू शकतो त्याच्या नागरिकांसाठी. आणि अशा तऱ्हेने या हे जे गीतेचं ज्ञान आहे हे सर्वांपर्यंत पोचू शकतं. गीता ही कधीही आसुरी वृत्तींची किंवा आसुरी प्रवृत्तींच्या लोकांसाठी नाहीये. जर आसुरी लोकांना गीता समजून सांगितली तर मात्र ते त्यांना तर स्वतः लाभ होणारच नाही आणि ते काय करतील, ही गीता जेव्हा दुसऱ्यांपर्यंत पोहोचवतील तेव्हा त्यांचे जे इंटरप्रिटेशन्स आहेत त्यांचं जे भाष्य आहे ते घालतील. त्यांच्या मनाला काय वाटतंय याप्रमाणे ते ज्ञान बदलून सांगतील. म्हणजे स्वतःच्या वैयक्तिक लहरीनुसार गीतेवरील सर्व प्रकारची भाष्ये आसुरी प्रवृत्तीचे मानव रचना करतात. म्हणजे ते आपल्या लहरीनुसार ते जे ज्ञान आहे ते बदलून लोकांपर्यंत सांगतील. आणि अशा असुर, दुष्ट, दुर्बुद्ध भाष्यकारांच्या हेतूमुळे गीतेचा मूळ उद्देश नष्ट होईल आणि हा तो झालेलाही होता. म्हणजे जो गीतेचा मूळ उद्देश होता तो तर पोचत नव्हता लोकांपर्यंत आणि म्हणून ही जी गुरु परंपरा ही पुन्हा स्थापित करण्याची गरज झाली. म्हणून 5,000 वर्षांपूर्वी ही गुरु परंपरा खंडित झाल्याने भगवान श्री कृष्ण स्वतः अर्जुनाला ही त्यांनी गीता दिली. त्यांच्या योजनेमुळे अर्जुन भ्रमिष्ट झाला आणि म्हणून श्रीकृष्ण हे गीता अर्जुनाला सांगू लागले. तर आता इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय जे आसुरी प्रवृत्तीचे आहेत किंवा जे स्वतःला खूप मोठे भाष्यकार समजतात, तर त्यापैकी एक जे श्रील प्रभुपाद उदाहरण देतात ते म्हणजे राधाकृष्णन. आता हे जे राधाकृष्णन होते हे मायावादी होते आणि मायावादी असल्यामुळे त्यांनी असं लिहिलं होतं की वी मस्ट नॉट सरेंडर टू द पर्सन कृष्णा. म्हणजे शरणागती आपण कृष्ण व्यक्तीला न जाता कृष्ण व्यक्तीमध्ये जे अजन्मा आहे, जे आदि अंतरहित आहे, जे शाश्वत आहे त्याला शरण गेलं पाहिजे. आता कृष्णाचं शरीर आणि कृष्णाचा आत्मा हा अभिन्न आहे.
इकडे आपल्याला असं म्हणता येत नाही की कृष्ण व्यक्ती हा वेगळा आहे आणि कृष्णाचा आत्मा जो आहे, जो अजन्मा आहे, आदि अंतरहित आहे, जो शाश्वत आहे, तो वेगळा आहे. नाही, हे असं तर हे चुकीचं ज्ञान हे दिलं जातं आणि मग ज्या लोकांना काही ज्ञान नाहीये ते समजू शकत नाहीत की काय बरोबर आहे, काय चूक आहे. कृष्णाच्या अशा दोन सेपरेट आयडेंटिटीज नाही आहेत. कृष्णाचं शरीर आणि कृष्णाचा आत्मा अभिन्न आहे. आता पुढचा आपण घेऊया श्लोक तिसरा. 3 आणि 4 घेऊया, मग थांबूया. किती वाजले? 4:45 वाजत आलेत माताजी. बरं, तिसरा. जी. येस. स एवायं मया तेद्य योग प्रोक्त पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं एतदुत्तमम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंतांशी असणाऱ्या संबंधाचे ते अत्यंत पुरातन विज्ञान आज मी तुला सांगत आहे, कारण तू माझा भक्त तसेच मित्रही आहेस आणि म्हणून तू या विज्ञानाचे दिव्य रहस्यही जाणू शकतोस. हरे कृष्ण. आता हे सांगायच्या अगोदर, हा श्लोक सांगायच्या अगोदर कृष्णाने ज्ञान दिलं. तर ते ज्ञान त्यांनी कोणाकोणाला दिलं? तर त्यांनी 4 परंपरा स्थापित केल्या. तर एक जी परंपरा आहे ज्यात आपण आहोत ती ब्रह्मगौडीय संप्रदाय आहे किंवा ब्रह्मगौडीय माधव संप्रदाय आहे. कृष्णाने हेच आत्मज्ञान ब्रह्मदेवाला दिलं आणि ब्रह्मदेवानी ते नारद मुनींना दिलं. मग नारद मुनीने आपले जे शिष्य आहेत व्यासदेव, त्या व्यासदेवांना हे ज्ञान दिलं. व्यासदेवानी आपल्या शिष्यांना असं देऊन हे ज्ञान शेवटी शिला प्रभुपादांपर्यंत आलं आणि प्रभुपादाने ते आपल्याला दिलं. या ब्रह्मगौडीय माधव संप्रदायामधले जे मुख्य गुरु आहेत ते माधवाचार्य आहेत. हेच ज्ञान श्री कृष्णाने लक्ष्मी देवीला दिलं आणि लक्ष्मी देवीने आपल्या शिष्यांना असं देऊन हे ज्ञान जे आहे हे याला श्री संप्रदाय म्हणतात, ज्यात प्रमुख गुरु रामानुजाचार्य आहेत. हेच ज्ञान कृष्णाने शंकराला दिलं आणि रुद्र परंपरा स्थापित केली. याच्यामधले जे मुख्य गुरु आहेत ते विष्णू स्वामी आहेत आणि हेच ज्ञान 4 कुमारांना दिलं आणि कुमार संप्रदायामध्ये निंबार्काचार्य हे प्रमुख गुरु आहेत. तर अशा तऱ्हेने या 4 परंपरेत शिला प्रभुपाद म्हणतात, या 4 परंपरेमधून तुम्ही कोणाचंही ज्ञान जरी घेतलं तरी ते प्रामाणिक असणार आहे. या 4 परंपरेमधले ज्यांनी भगवद्गीतेवर भाष्य केलेलं आहे किंवा श्लोक समजावून अनुवाद त्याचा सांगून तात्पर्य लिहिलंय, या 4 संप्रदायातनं कोणतीही गीता तुम्ही वाचली तरी चालेल, कारण ती प्रामाणिक आहे. तर अशा तऱ्हेने हे जे ज्ञान आहे हे श्री कृष्णाने 4 संप्रदायामध्ये दिलेलं आहे आणि त्याचा जो प्रवाह आहे तो अखंडित आहे. आता गीता मी नेहमी म्हणते बघा, आपण शिला प्रभुपादांचे आशीर्वाद घेऊया, कृष्णाचे आशीर्वाद घेऊया, श्री राधा गोविंदांचे आशीर्वाद घेऊया आणि अशा तऱ्हेने असा आपला माइंडसेट ठेवून, ऍटिट्यूड ठेवून अगदी नम्रपणे जेव्हा आपण पुस्तक उघडतो आणि मग त्याचं अध्ययन करायला लागतो, तेव्हा आपल्याला हे ज्ञान आपण घेऊ शकतो. तोपर्यंत आपण हे ज्ञान घेऊ शकत नाही. चॅलेंजिंग जर आपण आपली मनोवृत्ती ठेवली की चला काय लिहिलंय आहे का खरं, अशी चॅलेंजिंग मनोवृत्ती ठेवली तर ज्ञान तुम्हाला हे मिळणार नाही.
आता इकडे हे सांगितलेले आहेत सगळे की 4 युग आहे. एक म्हणजे सतयुग, दुसरा म्हणजे त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग. कलियुग जो आहे त्याच्यामध्ये 4,32,000 वर्ष आहे. या पेक्षा द्वापार युग मध्ये डबल, द्वापार युग म्हणजे त्रेतायुगाचा डबल आहे, म्हणजे 8,64,000 वर्ष आहे. त्याही पेक्षा कलियुगाच्या ट्रिपल हा त्रेतायुग आहे. त्यात 1.296 दशलक्ष वर्ष आहे. आणि सतयुग म्हणजे कलियुगाच्या 4 पट आहे. त्याच्यामध्ये 1.728 दशलक्ष वर्ष आहे. तर हे जे 4 युग आहे, हे 4 युग जेव्हा आपण एकत्र करतो त्याला एक दिव्य युग म्हणतात. तर एक दिव्य युग जो आहे, जेव्हा आपण हे 1.728 दशलक्ष वर्ष, 1.296 दशलक्ष वर्ष आणि हे जे उरलेले 2 आहेत यांची सगळी बेरीज करतो, तेव्हा एक दिव्य युग 4.32 मिलियन इयर्स म्हणजे 4.32 दशलक्ष वर्ष इतकं त्याचं कॅल्क्युलेशन येतं. अशी 71 दिव्य युग जेव्हा आपण एकत्र करतो तेव्हा त्याला एक मन्वंतर म्हणतो. एक मन्वंतर म्हणजे त्या मन्वंतरात एक मनु राज्य करतो किंवा एका मनुचं आयुष्य किती आहे, 306.72 मिलियन इयर्स किंवा 306 दशलक्ष वर्ष आहे. तर याला आपण एक मन्वंतर म्हणतो. मग अशी जेव्हा आपण 14 मन्वंतर एकत्र करतो आणि 15 संध्या, इकडे बघा, इकडे संध्या दाखवली आहे. संध्या म्हणजे पार्शियल डेवास्टेशन म्हणजे आंशिक, मला शब्द आंशिक विनाश. म्हणजे जेव्हा ब्रह्मदेवाची रात्र होते तेव्हा ही सगळी सृष्टी आहे ही त्याच्यामध्ये विलीन होते आणि जेव्हा त्याची सकाळ होते तेव्हा परत जशी सृष्टी आहे तशी निर्माण होते. तर याला संध्या म्हणतात, आंशिक किंवा पार्शियल डिवास्टेशन. प्रलय ना, हा, प्रलय, बरोबर, प्रलय हा शब्द आहे. तर हे हा जो अशी 14 मन्वंतर आणि 15 संध्या म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. तो एक दिवस किती आहे, 4.32 बिलियन इयर्स. बिलियन म्हणजे मला वाटतं अरब. आणि तितकीच लांब त्याची रात्र आहे, म्हणजे 4.32 बिलियन इयर्सची ब्रह्मदेवाची एक रात्र आहे. आता त्याच्यानंतर त्यांनी हे सगळं कॅल्क्युलेशन केलेलं आहे आणि कॅल्क्युलेशन केल्यावर त्यांनी ब्रह्मदेवाचं एक दिवस जो आहे तो किती वर्षांचा आहे कॅल्क्युलेशन करून त्यांना आता ब्रह्मदेवाचं आयुष्य किती आहे, 100 वर्ष आहे. तर आतापर्यंत आता या ब्रह्मांडापुरतं म्हणजे आपला सतयुग झालेला आहे, त्रेतायुग झालेला आहे, द्वापारयुग झालेला आहे आणि कलीची 5,000 वर्ष झालेली आहे. मग हे कॅल्क्युलेट करून त्यांनी ब्रह्माचं जे आयुष्य आहे तो आता आपला ब्रह्म 50 वर्षांचा आहे, म्हणजे 155 ट्रिलियन इयर्स आणि त्याचं आयुष्य टोटल किती आहे, 311.4 ट्रिलियन म्हणजे खरब, 311 खरब वर्षाचं ब्रह्माचं आयुष्य आहे. तुम्ही हे नंतर कॅल्क्युलेट करू शकता. आता हे सगळं कॅल्क्युलेशन मी तुम्हाला सांगितलंय. आणि गीता जी आहे ती पृथ्वीवर कधी आली आणि ती विवस्वांकडे बोलली गेली, तर हे सगळं कॅल्क्युलेशन आहे. हे पुस्तकात सुद्धा भगवद्गीतेमध्ये दिलेलं आहे.
ना की 20 लाख वर्षांपूर्वी गीता ही पृथ्वीवर आली. आता इकडे सिम्प्लिफाय करून त्यांनी सांगितलंय की ब्रह्माचा 1 दिवस, 1 तास म्हणजे किती वर्ष झाली, 1 मिनिट म्हणजे किती, 1 सेकंद म्हणजे ब्रह्माचा 1 सेकंद म्हणजे आपली 1 लाख वर्ष होतात. बरं, आता 4.3 आपण पुढच्या खेपेला घेऊया का? चालेल. किती वाजले आता? 5 वाजले वाटतं. आणि बस 5ला 10 कमी माताजी. बरं, मी